अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. कोकणात सध्या शेतीचा हंगाम सुरू असून शेतकरी अनेक पद्धतींचा वापर करतायत. अशीच एक कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न देणारी पद्धत पाहूयात. नमस्कार मंडळी, मी दीपेश परब स्वागत करते तुमचा कोकण साथ लाईव्हमध्ये. मी आज मातोंड या गावात आणि जवळजवळ आपल्या कोकणातली भात शेतीची जी लावणी पद्धत म्हणजे तरव लावचो ही पद्धत जवळजवळ तरव लावण्या संपलेला म्हणजे पूर्ण तरव लावून झालेलो शेतकऱ्यांचो. आणि तरव लावून झाल्यानंतर जर शेतीचं अधिकाधिक उत्पन्न आपणाक मिळाचा आणि आपला शेती जी भात शेती ती जास्तीत जास्त प्रमाणात आपणाक तिच्यापासून उत्पन्न मिळायचं किंवा त्याची जे योग्य पद्धतीने ती शेती होऊची यासाठी एक आपणाक नवीन म्हणजे पद्धत तशी सगळ्यांका काही शेतकऱ्यांका माहितीच असा, बरेचसे शेतकरी करतात. परंतु आपली ही पारंपरिक जी शेती पद्धती होती त्याच्यात ही पद्धत अगोदर वापरीत नाहीत. आणि आता शेतकरी ही ज्या यांत्रिकीकरण ज्या शासनानं काढला ह्याच्या दृष्टीने शेतकरी ही पद्धत आज वापरतात. आणि निश्चितच शेतकऱ्यांका ह्याचो अनुभव सुद्धा किंवा ह्याचो जो रिझल्ट तो सुद्धा मिळालेलो असा. ह्या पद्धतीक म्हणतात कुळपणी, म्हणजे शेतीची कुळपणी करूची ही पद्धत ठिकठिकाणी वरच्या घाटमाथ्यावर वगैरे ही पद्धत वापरली जाता. पण आपल्याकडे काही प्रमाणातच ही पद्धत वापरण्यात येऊ होती अगोदर. आणि आता ही पद्धत आपल्याकडे सुद्धा वापरून कशा प्रमाणात कमी होत चालली असं म्हणतात. मात्र हे जर शेतीतले वेगवेगळे पद्धती जर आपण वापरले तर ह्याच्यापासून सुद्धा चांगला उत्पन्न या ठिकाणी मिळू शकता. आणि मी आपणाक आता दाखवतोय कशा प्रकारे ही पद्धत मी मातोंड गावात आणि मातोंड गावात या शेतीत मळ्या दिलेलो आणि ह्याचे जे शेतकरी असतात प्रवीण गुरव म्हणून, तर ते ही आपल्या शेतात ही पद्धत कुळपणीची पद्धत वापरतात. आणि त्याचे काय फायदे असत आणि कशा पद्धतीने ही केली जाता ही मी तुमका आता दाखवतलोय. तत्पूर्वी तुमका आधी दाखवतोय बघा. ही अशा प्रकारे कुळपणी केल्यानंतर ही आपण बघतायत जागा ही आता कुळपणी केल्यानंतरची आणि ही ह्या बाजूक ह्याच्या बाजूक आपली जी शेती ही पारंपरिक पद्धतीने केलेली आपली शेती म्हणजे एक गोष्ट सांगायची म्हणजे अगोदरच्या काळात आपले जे शेतकरी असतात ते शेती तरव लायल्यानी की म्हणजे लावणी केल्यानी की तरव वाढल्यानंतर त्याची पात कापणं किंवा त्याच्यानंतर डायरेक्ट भात कापणं अशी पद्धत होती. मात्र ह्याच्यात काहीसं उत्पन्न सुद्धा थोडाफार कमी मिळता. आणि ही कुळपणी केल्यानंतर आपण बघतलो त्या शेतकऱ्यांकाच विचारतलो की कशा पद्धतीने काय उत्पन्न मिळतं, कारण हे आज माका वाटतं गेले दोन तीन वर्ष ही पद्धत वापरतात या ठिकाणी. आणि शासनाचं यांत्रिकीकरणाची जी पद्धती असतात याचो चांगल्या पद्धतीने ते लाभ घेतात. आणि कशा पद्धतीने याचं उत्पन्न सुद्धा कशा पद्धतीने मिळतं आणि काय मिळतं आपण शेतकरी त्यांच्याकडून जाणून घेतलो. आणि ही कुळपणी केल्यानंतर भाताचं म्हणजे कशा प्रकारे त्याची वाढ होता
आणि किती जास्त प्रमाणात उत्पन्न मिळतं ह्या सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेतलो. तर बघूया त्यांच्याशी सुद्धा आपण बोलाया आणि आपल्याकडे आणखी सुद्धा काय शेतकरी असत त्यांच्याशी पण आपण याची माहिती घेणार आहोत आजच्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर ही बघतात आपण, ही आता ही कोळपणी करूच्या आधीची आणि ही आता ते या ठिकाणी कोळपणी करतात बघा. एका तितकीच हे चालव यंत्र आपण बघू शकता. या बघा मी तुमका दाखवतोय या अशा पद्धतीनं असं. आणि आपले म्हणजे एका कुठच्याही पेट्रोलची गरज नाही किंवा एका कसल्या इंधनाची गरज नाही. हा हातीन चालवचं यंत्र हा. म्हणजे ह्याच्यामुळे आपण शेतीक म्हणजे कुठच्या पेट्रोलमुळे काय प्रदूषण होत किंवा आणखी शेतीक काय हानी होत असं काहीही नाही. ह्या यंत्र जा आता हातीन चालवचं यंत्र ह्याका सुद्धा मेहनत लागता. आणि तुम्ही बघू शकता ह्या कोळपणी करूचा ह्या यंत्र. आणि आपल्या सोबत असत प्रवीण गुरव. नमस्कार. नमस्कार. तुमची शेती आहे, तुम्ही कोळपणी करतात. माका सांगा कशा पद्धतीने कोळपणी करतात आणि त्याचे काय फायदे असत? हा मेन म्हणजे पहिलं असं श्री पद्धतीने भात लावल्यामुळे सध्या माणसांची लावणी करणाऱ्या माणसांची कमतरता, त्याच्यामुळे कमी माणसात जास्तीत जास्त कमी तरव लागणं तर त्याच्या मेन उद्दिष्ट. आणि शेतकऱ्याचे पैसे पण वाचतात त्याच्यामुळे आणि परिश्रम पण वाचतात. दुसरा अशी लावल्यामुळे आणि त्याच्यानंतर 12 दिवसांनी कोळपणी केल्यानंतर जी जमीन इकडच्या कोकण पट्ट्याची घट्ट होता पाऊस पडल्यानंतर, ती एक प्रकारचा जो आपण लावताना चिखल करतो तसंच तो चिखल केला जाता. आणि त्यांची रोपांची पिलं फोडण्याची जी क्षमता असता ती वाढता. आणि जर आपण चिखलात खत वापरतो तर परत यूज केला जाता त्याच्यात. त्यामुळे त्याच्यात भरपूर फुटवे फुटणं हे एक प्रमाण चांगला होता. तर नडणी येणार नाही तर आम्ही एक रान म्हणतो, तर 2 रोपांमध्ये उगवता आणि भाताचं उत्पन्न कमी होतं त्याच्यामुळे ता येणार नाही. त्याच्यानंतर तुमका उत्पन्न चांगला मिळता. आणि मेन म्हणजे तुमका लावक माणसं लागणार नाही. आणि आताच्या ह्याच्यात कसं माणसं जवळपास नाहीच झाली आहेत. आणि जसं आता शेतकऱ्यांनी यांत्रिकीकरण केला करीत तसं ती शेती बऱ्यापैकी हे होते. मग ह्याच्यात माणसं पण कमी लागतात. आणि तुम्ही हातानच चालवतात. होय. साधारण किती सकाळपासून कुणगे केलात तुम्ही? जवळपास आता एक कोपरं झालं तर नाही म्हटलं तरी 3-4 गुंठ्यांचं असा. अजून आता 2-3 होते. ते किती तास लागले या तुमका करू घ्या? या जवळपास 1 तासाभरात सगळं हे होतं. तासाभरात झालं. म्हणजे ज्या माणसांका दिवस लागतात होय. त्या तुमका 1-2-3 तासात तुम्ही 3 तासात पूर्ण होता. करतात. ओके. आणि काय सांगा आता अजून किती हा तुमची शेती आणि किती हा करूचा अजून? नाही म्हटलं तरी अजून 15-20 गुंठे शेती कुळकुची असा. साधारण तुम्ही ह्या वर्षभर करतात म्हणजे माका वाटतं आणखी गेल्या वर्षी पण त्याच्या 2 वर्ष सतत करतोय मी. 2 वर्ष सतत 3रा करतात. वर्ष. मग तुमका याचं म्हणजे रिझल्ट दिलो का? बऱ्यापैकी चांगलं मिळालं. मग किती साधारण? भाताचं रान आहे म्हणजे वेस्टेज रान आहे तर बऱ्यापैकी कमी झाला. आणि भाताचं उत्पन्न पण वाढला, भाताचे फुटवे येणं ह्या पण वाढला. तर मंडळी अशा प्रकारे ही कोळपणीमुळे फायदा हा. आणि हे आता कोळपणी या ठिकाणी करतात. आपल्या सोबत आणखी सुद्धा याचे शेतकरी आहेत, नितीन परब असत. काय सांगाल आपण आता बघितला ह्या कोळपणीची पद्धत बघितली, अगोदरच्या काळात ही पद्धत वापरली जाय काय किंवा ही कशा पद्धतीने वापरली जाय? नाही ही पद्धत अगोदर काय नव्हती. पण आता कसं झाला ह्या जमिनीत गवत म्हणजे आम्ही काय म्हणतो जे ह्या म्हणतो ना तण ते जास्त वाढतं. त्याच्यामुळे आवं पोसू नाही. आता ह्या पद्धतीमुळे कसं आला आता तो जो आवं बिव हा का ना ह्यो चांगल्यापैकी पोसूचा. आणि जवळजवळ आता मी तुम्हाला लाईव्ह सांगतो खरेच म्हणजे जेव्हा आता जो आधी आहे पूर्वीच्या लावणीत काय ना जवळजवळ 15 ते 14-15 पिला फुटतात ह्यो आवं. पण आता ह्याच्यात काय ना बघा तुम्ही आता तो आवं बघा ह्याच्यात जवळजवळ सध्या तरी 12-15 आहोत सध्या. म्हणजे ह्याच्यानंतर जो आवं पोसू तुलो ना तरी माझ्या अंदाजाने का 40 ते 50 ह्या फुटा होईल पिला फुटा होईल ह्याची. आणि जवळजवळ एका कुणग्यात जो तुम्ही आता 2 कुणग्याचे जर भात मिळाला का नाही याच्यात एका कुणग्यात तुमका त्याचे डबल भात मिळू शकता. म्हणजे याचं उत्पन्न सुद्धा व्यवस्थित उत्पन्न जास्त झालं. आणि ह्या जमीन कसा नाही बरी राहता तुमची ह्याच्यात.
आणि काय सांगाल म्हणजे आता ही कोळपणी साधारण किती दिवस म्हणजे आता रोल आल्यानंतर हा, किती दिवसांनी ही करतात ही साधारण 12-15 दिवसांनी तरी करू होईल. कारण कोळपणी? त्यानंतर नंतर जो खूप मोठं पोचवल्यानंतर कोळपणी करू मिळणार नाही. कारण त्याच्यामुळे हे 12-15 दिवसात तुम्ही केल्यात काय ना, नंतर तुमका ह्याच्यात काही करूची गरज नाही. ह्याच्यात नंदनिक तुमका माणसा नाही आणि पाणी लेवल राहता विषय येणार, बाकी काय ह्या नाही एकदम असा. ह्या आपण यंत्र सुद्धा तुम्ही बघू शकता दाखवतात आपण. प्रवीण गुरव असत हे शेतकरी आहेत मातोंडमधले आणि अत्यंत शासनाची जे यांत्रिकीकरणाची पद्धती आहेत ते वापरून हे शेती करतात आणि त्यांचं असं ठाम मत आहे की यांत्रिकीकरण वापरल्यामुळे आपली जी शेती आहे ती अधिकाधिक जास्त बहरता, अधिकाधिक जास्त उत्पन्न देता. तुम्ही बघू शकता आता लावणी झालेली आहे आणि बऱ्यापैकी सगळं जो हे मळ असा तो हिरवगार दिसता. सगळी लावणी सगळ्या शेतकऱ्यांची संपलेली आहे आणि भात आता जवळजवळ नाही म्हटलं तरी थोडाफार वर इलेला. आणि हे जी पद्धती आहेत हे कुळपणीचे जे पद्धती असत हे अगोदर आपण कमी बघूक मिळायचे, मात्र आता यांत्रिकीकरणात शेतकरी बऱ्यापैकी हे पद्धती वापरतात आणि निश्चितच ते त्यांच्याने वापरूचे. कारण सध्या शेती कमी आहे आणि तुम्ही नोकरी वगैरे म्हणतात तर तुम्ही बघितलं. आणि प्रवीण गुरव हे सुद्धा आपले या ठिकाणचे तरुण असत आणि आता दुसरे शेतकरी नितीन परब सुद्धा तरुण आहेत. तर हे शेती करून आपलं उदरनिर्वाह चालवतात आणि याच्यातून उत्पन्न ह्या चांगल्या प्रकारे त्यांना मिळतं. निश्चितच यांत्रिकीकरण ह्या खूप चांगला असा आणि तुम्ही बघितलं तर त्यांच्यात कुठचाही जा यंत्र त्याच्यात कोणताही पेट्रोल वापरला जाणार नाही किंवा अजून कुठचा प्रदूषणयुक्त कुठचाही त्याच्यात म्हणजे तत्व नाही असं जा असा तर ते हातानंच करतात आणि मेहनती 100% असाच. म्हणजे शेती म्हटली मेहनत, हा मेहनतीनं या फळ मिळतात, मातीतून उगवणारा ह्या सोना असा. आणि ही कोळपणीची पद्धत आपण बघितली. निश्चितच अधिकाधिक शेतकऱ्यांनी ही पद्धत वापरूची आणि आपली शेती जी आहे ती अजून उत्पन्न देण्यासाठी प्रयत्न करूचे, हेच या व्हिडिओ करण्यामागे आमचा उद्देश असा. आणि लावणी झालेली आहे संपूर्णपणे. अगोदरच्या काळात लावणी झाल्यानंतर डायरेक्ट म्हणजे कापणी व्हायची किंवा मध्ये जे भात वाढतात ती भात वगैरे कापणा व्हायचा. मात्र हे पद्धती केल्यामुळे तुमचं वेळ पण वाचता आणि हे अशामुळे तुमचं उत्पन्न पण वाढता. हे उद्देश होतो या व्हिडिओ मागे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ आम्ही नवनवीन व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येतो. तुम्ही बघत राहा कोकणसाद लाईव्ह. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.